नमस्कार. माझ्या चॅनलवर आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी पटकन बनणारी खुसखुशीत अशी शेव. यासाठी इथे मी 2 वाटी हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन घेतले. यात टाकायची 1 चमचा हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि तेलाचे मोहन. हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलं. सर्व पिठाला तेलाचे मोहन लागले पाहिजे. नंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकत, खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, अशा प्रकारे शेवचे पीठ तयार करून घेतले. शेव तळायला सुरुवात करण्याआधी तेल व्यवस्थित गरम झालेले हवे. एका बाजूने शेव तळली गेली की बाजू उलटून घ्यावी आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित तळून घ्यावी. शेव जर कच्ची राहिली तर थोड्याच वेळात ती नरम पडते. अशा प्रकारे एका सुऱ्यात एवढी शेव तयार झाली. पटकन होणारी खुसखुशीत क्रिस्पी अशी ही शेव तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.